साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। सन्माननीय पालकमंत्री साहेबांबरोबर काम करत असताना साहेब या गोष्टीचं कौतुक मला वाटतं आपलं, की आपण कोणाला न कळत इतकी मोठी करोडोची कामं करता, पण डाव्या हाताचं उजव्या हाताला कळत नाही। आणि हा तुमचा जो मोठेपणा आहे आम्ही अनेक वेळेला अनेक प्रसंगामध्ये बघितलं। आज पण मोर्याचा धोंडा अनेक वर्षापासून इकडे आहे। किती लोकांचं लक्ष गेलं हा संशोधनाचा भाग आहे। मी साहेबांना सहज विचारलं, साहेब ह्याचे एस्टिमेट किती? तर साहेब म्हटले 8 कोटी। साहेब आपल्याला नशिबाने विरोधक असे मिळाले जे 8,000 रुपये खर्च करतात आणि 8 महिने चर्चा करतात, पण आपण 8 कोटी कधी 100 कोटी आपण एवढ्या महाराजांच्या नावाने आपण इथे एका गावामध्ये आपण खर्च करतो। आपण कधी त्या गोष्टीचा गौगवा नाही केला, म्हणून मला आपलं विशेष कौतुक वाटतं। हे सगळे करू शकत नाही। अनेक वर्षापासून ही वास्तू इकडे आहे। महाराजांनी भूमिपूजनच इथून केलेलं आहे, पण हे सगळं सुशोभीकरण मला अजून एक घटना सांगावीशी वाटते पालकमंत्री साहेबांची। ओरस प्राधिकरणाची मीटिंग होती, तेव्हा कलेक्टर मॅडम होत्या पूर्वीच्या, तावडे साहेब आपण नव्हतं, आणि महाराजांचा पुतळा तिकडे दर्शनी ठिकाणी हा लहान आहे, अनेक वर्षापूर्वी बसवलेला आहे। आमचा भाई सावंत इथेच कुठेतरी असेल। आम्ही सगळ्यांनी मागणी केली की साहेब दर्शनी ठिकाणी ओरस जे आपलं सेंटर आहे तिथे महाराजांचा पुतळा भव्य दिव्य असू दे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावे। आपण पालकमंत्री असताना तो पुतळा उभा राहावा अशी आमची इच्छा आहे। मग मीटिंग मध्ये चर्चा झाली आणि चर्चेमध्ये तो निधी आणायचा कुठून म्हणे अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आपापलं म्हणणं मांडलं। मग प्राधिकरणाकडे FD नावाचा एक प्रकार असतो, फिक्स डिपॉझिट। साहेबांनी कसलाही विचार न करता, विलंब नाही करता महाराजांसाठी तो FD तोडायचा आणि तिथे पुतळा भव्य दिव्य उभा करायचा। तो निर्णय मला साहेबांचा आधी आठवतो। म्हणून साहेब आपण सगळे शिवप्रेमी आहोत। सध्या महाराष्ट्रात जे चाललंय ते आपण म्हणतो ना, ब्रिटिशरांनी मराठ्यांचा इतिहास लिहिला, पोर्तुगीजांनी मराठ्यांचा इतिहास लिहिला, मुघलांनी मराठ्यांचा इतिहास लिहिला, पण आज राजकीय परिस्थिती मराठा हे नाव राहील का नाही, आज महाराष्ट्रामध्ये त्या गोष्टीची चर्चा, त्या गोष्टीची खंत वाटतेच आहे। अनेक वर्षानंतर जेव्हा शाळेमध्ये मुलगा शिकेल, हे मराठे कोण होते? तर कोणतरी तेव्हा होते जे नोकरीसाठी नाव बदलायला तयार होते। तेव्हाचे मराठी आता फक्त तू शाही आणि पुस्तकातच वाच, तेच मराठी तेव्हा होते। अशी परिस्थिती साहेब महाराष्ट्रामध्ये कधी येता कामा नये, कधीच येता कामा नये। आम्ही सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन जाणारी लोक, कधीच जाती जातींमध्ये आमच्यामध्ये तेढ निर्माण झाला नाही, पण मराठी हे नाव महाराष्ट्रात राहतं का नाही या गोष्टीची शंका जर काही लोकांना जर वाटायला लागली आहे, त्याच्यापैकी मी पण एक कार्यकर्ता आहे साहेब। मराठा हे नाव राहिलं पाहिजे। आम्हाला कोणाचं काही नको, सगळे जाती धर्म आपण एक आहोत, गुण गोविंदानी राहतो, सगळे सण साजरा करतो। पण उद्या ओळख सांगायला गेलो अनेक वर्षांनी, आणि जेव्हा लहान मुलगा विचारेल हा मराठा म्हणजे कोण, अशी परिस्थिती मराठ्यांवर कधीच महाराष्ट्रामध्ये येता कामा नये। ह्याच्यासाठी कार्यक्रमाचा विषय नसला तरी हा कार्यक्रमात घेण्याचा विषय होता। आपण जी ओळख सांगतो, किल्ला सांगतो, मालवण सांगतो, बेट सांगतो, ही सुरुवात कुठून झाली? ब्रिटिशांनी नाव कोणाचं लिहिलं, त्याची सुरुवातच महाराजांनी केली। आणि म्हणून त्या इतिहासाला आपण जसे अनेक किल्ल्यांचे इतिहास, अनेक लोकांचे इतिहास आपण जसे सांगतो, साहेब तुम्ही हे जे सगळं उभं केलं, उद्या जे हे सगळं उभं करणार, मी साहेब आपलं मनापासून कौतुक करतो। अनेक पालकमंत्री झाले 2014 नंतर, पण आपल्याकडून जे हे काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणीपोटी, इतिहासापोटी हे जे काय आपण घडवताय, साहेब मनापासून एक शिवप्रेमी म्हणून मी आपला आदर करतो।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.